पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 0956 07 किंवा 8275 66 59 46। मुंबई गोवा महामार्गावर परशुराम घाटात दरड कोसळल्यानं घाट वाहतुकीसाठी बंद आहे। हा घाट बंद असल्यानं हायवेवरील वाहतूक चिरणी मार्गे वळवण्यात आल्यानं वाहतूक मंदावली आहे। सध्या हलक्या वजनाची वाहतूक कळंबस ते आंबडास लोटे मार्गे वळवण्यात आली आहे। या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह दृश्ये आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो। मुंबई गोवा महामार्गावर परशुराम घाटात दरड कोसळली आहे, यामुळे हा घाट सोमवारी रात्रभर बंद ठेवण्याचा निर्णय प्रांताधिकारी यांनी घेतला होता। याबाबत आज सकाळी पुन्हा पाहणी करून पुढील निर्णय घेतला जाणार होता। मुंबई गोवा महामार्गावर परशुराम घाटात दरड कोसळली आहे। आपण त्या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह दृश्ये कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।